अनंत टी देई रिफ्रेश हमी। ठाकरे शिवसेनेच्या ढोल बजाव आंदोलनात जिल्हाप्रमुख संदेश पारकर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणने नेमलेल्या कन्सल्टन्सी एजन्सीवर चांगलेच संतापले होते। कन्सल्टन्सीचे अधिकारी खोटं बोलून वेळ मारून नेतात हे लक्षात आल्यावर पारकर यांनी अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावलेत। खोटं बोलला तर चालत जाऊ शकणार नाही असा दमस त्यांनी भरलाय। का भडकले होते पारकर पाहूया। तो घाईकडे मग आता बदलला तर आला कसं साहेब? नाही सर, तो आहेच खोटं काहीतरी बोलू नका। कशाला खोटं बोलताय? तुम्हाला सिंधुदुर्गाचा दणका माहिती नाही। 2 मिनिटात सरळ 2 मिनिटात सरळ चिटिंग करता काय साहेब? हे जबाबदारी आम्ही काय बेजबाबदार आहोत? हे इकडे कुठे गेला तो? पुढे हे कन्सल्टिंग पगार घाला 50 लाख रुपये 50 लाख रुपये पगार घालास ना तू? इकडे पुढे हिंदी आहे समज इकडे हिंदी सुधारतो नाही पण त्यांनी खोटं बोलले कशाला? मग साहेब तुम्ही होता 2 मिनिटं इथं व्हिडिओ रेकॉर्ड आहे तो हा कशाला? आप बदल के गए थे ना? अरे आपने छोड़ा था ना, आप बदल के तुमने बोला जबाबदारी न बोला असं खोटं बोलू नका। 2 मिनिटं काय आम्हाला काय वेड्या समजलं ना? सर ऐकून तर घ्या। काय ऐकून घ्या खोटं बोलणाऱ्याचं? 1 मिनिट ऐकून घ्या। हा बघा मी सांगा आमची शिस्तीत बोलायचं, खरं बोलायचं। हो साहेब ऐकून घ्या। 1 किलोमीटर पुढे चालूच जाऊ शकत नाही तू। ऐकून घ्या साहेब, 15 फेब्रुवारीला आमच्या कॉलेजमध्ये हा मनुष्य 15 फेब्रुवारीपासून आहे। मी 1 एप्रिलला जॉईन झालेलो आहे। ती कंपनी एकच आहे, फक्त हे 15 फेब्रुवारीपासून आले। माझी अपॉइंटमेंट 1 एप्रिलला झालेली आहे, त्यामुळे हे अगोदर होते। हे आर्य म्हणून काम करतात, मी टीम वो साहेब त्यांच्याशी इनके साथ हमने बहुत बड़ा भाषण दिया है, बहुत बड़ा कंप्लेंट जो हमारे है वो सब इनको बताए। कितने दिन हुए? तो कितने दिन हुए? 1 महीने मारूंगा 1 महीना नहीं, उसके ज्यादा दिन हुए। 1 महीना किधर? हम जब गए थे स्पॉट विजिट में साहब स्पॉट विजिट में हम गए थे, स्पॉट विजिट में हम गए थे तो उस वक्त 2 महीने मेरा ख्याल से 4 महीने के ऊपर हो गए। 4 महीने पहले तुमको हमने उधर ब्रिज के यहाँ पकड़ा था और ब्रिज के यहाँ पकड़ के सब जिम्मेदारी तुमने ली थी, तो क्यों नहीं हुई? और यहाँ के वो तुम्हारा बोलता है आप बदल गए, तो बदल गए तो भाग जाओ इधर से। क्या संबंध तुम्हारा? तुम समझे नहीं हमको, हमको ये स्टाइल पसंद नहीं है। चर्चा से संवाद करके हम आपसे काम करवा ले, ये आपको पसंद नहीं है। दूसरा स्टाइल चाहिए आपको, दूसरा स्टाइल चाहिए। हमारा जिला में आके आप काम कर रहे हो और हमको तो यहाँ पे मजाक बना रहे हैं हमारा। सर किती खोटं वो शिवनीकर साहेब। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।